17 द चॉकलेट बॉय. राहुल मांजरेकर ऑन गोलंदाजी बार करून दाखल केला जातोय. भंडा तेच सरळ टाकलेला चेंडू तेच सरळ पाठवला जातोय. एवन येतोय चौकार. हा एवन चौकारच्या मध्ये धावसंख्या 21. 21 धावफलकावरती जात पोहोचले असेल. 17 वरती खेळा इथे निर्माण खतरा. पुढे तयार यावेळी टाकलेला चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न फॉर्ममध्ये क्षेत्ररक्षण. त्यानंतर झाली ही इथे गडबड. क्षेत्ररक्षक गोप्या देखील ठरला तिथे नाकाम. नंतरचा चेंडू वरती ही ते दांडी गोल केली असेल. विकेट्स पद्धती इथे घडलाय. ठरला ही ते सरस. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 2 गडी बाद 25-25. थँक्यू डीजे. कृष्णा मालप नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने यावेळी दाखल झाला असेल. असे खेळी आणि खेळीमध्ये चाललेले वातावरण यावी पुन्हा एकदा दांडी गुल. थँक्यू डीजे. थँक्यू हॅट्रिक साठी 500 रुपये विश्वनाथ डांगे आणि एक नाव गुलदस्त्यात आहे. टोटल 1000 रुपये जिंकण्याची. आज जर विचार करायला गेला तर आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी मध्ये अक्षर पटेलची हॅट्रिक सुटली होती. नवीन बॅट्समन नेम आदित्य. सेकंड स्लिपला ती कॅच ड्रॉप केली होती. सेकंड स्लिपला कोण उभा आता पिंटू. यावी बॉल हॅट्रिक. एमपीएल बरोबर पहिल्या मध्ये केली हॅट्रिक. गोलंदाज इथे ठरले सरस. एकमेकांची कमी हमी ही ते ओळखली आणि सलग 3 चेंडूवरती 3 विकेट करण्याचा कारनामा. गोलंदाजाचा विचार करायला गेलात राहुलच्या वाद्यातून लाजबाब अशी केलेली कामगिरी यावेळी आपण पाहतोय. थँक्यू डीजे. आर्यन माने त्वरित यायचा. आर्यन माने. राहुल लाजवाब गोलंदाजी इथे केली गेली आहे. टोटल 1000 रुपयाची धनराशी या राहुलच्या नावावरती जाते. त्यानंतरचा टाकलेला चेंडू वाईड बॉल. पिंटू आता चेरअप करणार कारण 3 महत्वाचे गडी तंबूच्या आसऱ्याला गेले जातात. पुढे एकदा राहुल यावेळी टाकलेला चेंडू हलक्यात ऑन साइडला ड्राईव्ह केला जातो. हा षटक संपल्याचा इशारा. षटक संपल्यानंतर धावसंख्या टीमची